बघा ही छोटी छोटी ब्लॅकी हाय पांढरा लेकी आणि ह्यो डुगेंद्र बघू गेलो आपल्या मित्राक. डुगेंद्र लुक ॲट दिस. डुगेंद्र हे हडवरती बघ. बघितलं हे चल. बिलू बघा कसं करता तो मांजराक बघून. काय नाही बघूक धावता पुढे पुढे सोड आहे बघू दे त्याची जर दोस्ती लावून दे जरा. मारित तर नाही मारत होतो तो नाही मारत. सोड सोड कसा टाकला बाहेर काढलेला? हळू हळू छोट्या बिलोणी ये भाई. छोटू ही तिकडे लांब ठे, तिकडे लांब ठे. अरे सोड खाली तरी बघूया तरी काय करतात ती सोड तरी. थांब आधी ते काय सोड ते काय जरा कम्फर्टेबल जाऊ दे. ओ बियाला काचीत काहीतरी आलं. बिलू गावी का? ए गबरे. सोड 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 तरी. बिलोणी. शिट एकमेक बघून घाबरतात आता काय थांब करूया. थांब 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 ये ए? मारीन बिलू बाबा काय आता? बिलू पण मी सोड बिलो टाक सोड. तो सोड. म्हणतो माझ्या नको तो म्हणतो माझ्या सोड, सोड, प्रॉपर्टी सोड. तो म्हणतो माझ्या प्रॉपर्टी हिस्सेदारी करत कोणतरी गेलो. बिलू मारू नको ते का थांब, थांब, दुगेंद्र बिलू. प्लीज ए मारामारी करतात नाही अडकते का गबरे गप. तुझाच माणूस आहे तो. गुरगुरतं ते का बघू. गबरे. काय लागला? मम्मीच्या टकलं फुटलं सकाळी. काय अरे सोड. दुगेंद्र छोटे मांजरा काय ये. करायचं? या लागे बिचारा ना ऊ करता हिल्यापासून बी ए अरे तुमका एकाच गबरे. डोक्यात झोपायचा असा नाही मग त्यांना सवय झाली काय उतरली कुठे. गप. नको रे नवीनच होत ना त्यामुळे दोस्ती जाईपर्यंत टाइम लागतो. थांब, बोलतात बोलतात. कोण तू पिलू किती तो बघ गबरे. एरवी बाकीच्या माणसांना बियाण पळता आता लहान आहे मग दादागिरी करून घेता. ए मारू नको रे ते का माझे पोरा कसं करता बघ बघ तरी पण का? बाबू मारू नको सोड आता सोड आता सोड सोड उठ उठ बाजू. गेलो एक मी मांडी ये बिलोणी ये. अरे अरे हळू, अरे हळू, खूप हळू. छोटा बाबू ये अगे बिल्लो पण येतो होतो. नाही बिलू मोठं पहिलं होतं. पहिलं पहिलं माझ्याकडे बस. दुगेंद्र तो बघा लांब न कसं बघताय का आणि बिचारा बिहालेला माझा बोको तर आता आम्ही हो लहान बोको हाडलो नवीन दाखय रे ह्या बोक्यासाठी काहीतरी बऱ्याच नाव जर तुमका माहिती असत चांगला असत तर जरा सजेस्ट करा बघा ह्याच्यासाठी ह्याचं नाव डुगेंद्र असा आणि ह्याच्यासाठी आता मी नाव ठेवतलो ए, जड्या. ह्याच्यासाठी चांगलं असं नाव सजेस्ट करा तुम्ही तू रेडो कमेंट्स मध्ये रेडो नाव त्याचा. बिलू काय ए डुगेंद्र ये बसलो ये अरे अरे तो म्हणतो ना माझ्या मांडीवरची जागा जातली तू सांगते ऐक ऐक. ये ये बोको आणला, तुझा मित्र आता. भाव आता तुझं तू काय करत भाव आहे. तू कोणी तिकडे एकटाच राहत असतं. एकाच घरचं म्हणे तू. या बघा ए बाबा बिया नको बस बस वा, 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 काय करतो गप. तो त्याची समजूत तो ते काय बिया ह्या करता आणि मी आणि खूप बिहाता असं मांजर चला गाईज आता वाईज ह्यांची बेबी सिटिंग करतोय आणि हे काय वाईज समजवू या जवळ घेऊन घेऊन तर चला बाय छोटा बिल्ला ए बिल्ला इकडे बघ. म्याऊ. डुगेंद्र अरे डुगेंद्र गायब झाले. बिल्ले यो, बिल्ले खडे बघा बिल्ले बघ खाई पळाता फोटो बिल्ले लोळलो बिल्ले हे शिये बिल्ले वो काय करून दिलं स्वतःची घाण मारून दिलो हा लाल जाऊन दिलो हा रडता वगैरे बिल्ले रड एकदा रड बरे. अरे खई जात आई जाऊ नको काय थांब चल घराकडे चल घराकडे
रुसान चाललो भाई, घर सोडून जायला चाललो. बापरे, घर सोडून जात कोणाकडे राहू त्याला कोणाकडे घर सोडून जात तो खातला खडी जे इथं लखड आऊ मारतो लो कुत्रे आपटले तुका आज रडाक सुरुवात करतो बघा. रड रे पळा थांब रे. अरे तू घराकडे रवा. अरे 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 आवाज चढलो हो या तुझ्यासाठी मी गोलम भात दिले. गोलम भात बघू नको ती. चल मग तू उडालो.